नमस्कार, मी वृषाली नेमन कोकणी कट्टे हा आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी रवा खीर। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 3 चमचे बारीक रवा घेतलाय, 2 चमचे साजूक तूप घेतलंय, पाऊण वाटी साखर घेतली, इथे ड्रायफ्रूट घेतलंय, काजू, बदाम, मनुका, इथे मी वेलची, दालचीन, जायफळचा तुकडा आणि 2 लवंग ह्याची पूड करून घेणार आहे, साखर आणि हे। इथे आता आपली कढई व्यवस्थित गरम झाली आहे। तुपात रवा भाजून घेऊया। इथे आपण कलर नाही बदलणार आहे, 2-3 मिनिटांसाठीच रवा भाजून घेणार आहे बारीक गॅसवर। हे बघा, इथे आपला रवा व्यवस्थित भाजून झालाय तुपात। दूध घेऊया। ही रव्याची खीर पातळच ठेवायची, जशी ती थंड होत जाते तशी ती दाट होत जाते। असं एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर त्याच्या गुठल्या होतील। हे बघा, इथे मी वेलची, दालचीन, जायफळ, लवंग साखरमध्ये पूड करून घेतली आहे, ती टाकतोय आता आपण। हे बघा, कलर फार सुंदर आलाय आपल्या खिरीला। इथे आता आपण ड्रायफ्रूट, काजू, बदाम, मनुका, ही खीर आपण मीडियम गॅसवरच करायची आहे। चिमूटभर मीठ, हे बघा, इथे आपली खीर तयार आहे। हे बघा, एवढी पातळ ठेवायची, जशी जशी ती थंड होते तशी तशी ती दाटसर होत जाते। आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा।